काश्मीरी फुटीरतावादी नेता यासिन मलिकला आज शिक्षा सुनावले जाण्याची शक्यता आहे. 10 मे रोजी झालेल्या सुनावणीमध्ये यासिन मलिक यानं त्याच्यावरील टेरर फंडिंगचे आरोप कबूल केलेले होते आणि त्यानंतर 19 मे रोजी झालेल्या सुनावणीमध्ये दिल्लीमधील NIA विशेष कोर्टानं यासिन मलिकला दोषी ठरवलंय. आज या प्रकरणामध्ये अंतिम निर्णयाची अपेक्षा आहे. यासिन मलिक विरोधामध्ये दहशतवादी कारवाया, यासाठी निधी गोळा करणं, दहशतवादी कारवायांचं षडयंत्र रचणं, देशद्रोह अशा अनेक प्रकरणांमध्ये गुन्हे दाखल आहेत. ABP माझा उघडा डोळे बघा नीट.